नमस्कार. देवकी मराठी गृहिणीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत त्वचेचा काळेपणा दूर करण्यासाठी काही घरगुती उपाय. त्वचा ही आपल्या शरीराचा नाजूक भाग असते. या त्वचेची योग्य ती काळजी घेणे आवश्यक असते. हिवाळा आणि उन्हाळ्यामध्ये तर त्वचेच्या अनेक तक्रारी निर्माण होतात. हिवाळ्यात थंडीमुळे त्वचा कोरडी पडून त्याची आग होते, तर उन्हाच्या तडाख्यामुळे त्वचा टॅन होऊन काळी पडते. त्वचा काळी पडण्याची अनेक कारणे आहेत. नेमके कारण शोधून त्यावर वेळीच उपाय करणे अतिशय आवश्यक असते. कधी बाजारातील सौंदर्य प्रसाधनांचा वापर करणे, तर कधी पार्लरमध्ये जाऊन यावर उपाययोजना शोधल्या जातात. मात्र काही सोप्या घरगुती उपायांनी देखील काळवंडलेली त्वचा पूर्वीसारखी होण्यास मदत होते. पाहूया त्वचा नितळ आणि मुलायम करण्याचे काही सोपे घरगुती उपाय. पहिला उपाय आहे कच्चे दूध आणि लिंबू. कच्चे दूध आणि लिंबू एकत्र करून ते काळवंडलेल्या त्वचेवर लावून ठेवल्यास त्वचेचा काळेपणा निघून जाण्यास मदत होते. आठवड्यातून 3 वेळा हे केल्यास त्याचा फायदा होतो. संत्र्याच्या सालीची पावडर. संत्र्याच्या साली वाळवून त्याची पावडर तयार करून ठेवावी. संत्र्याप्रमाणेच संत्र्याच्या सालीतही बरेच गुणधर्म असतात. या सालींच्या पावडरीमध्ये दही घालून ते मिश्रण लावून ठेवण्यास त्वचा उजळण्यास मदत होते. लिंबू आणि साखर. लिंबू आणि साखर यांचं मिश्रणही काळवंडलेल्या त्वचेसाठी अतिशय उपयुक्त आहे. लिंबाच्या रसात साखर योग्य पद्धतीने विरघळून हे मिश्रण हात आणि पाय तसेच हाताचे कोपर, काळवंडलेली मान या ठिकाणी लावावे. चिकट असल्याने आपल्याला काही वेळ नकोसे होते, पण थोडा वेळ ठेवून धुवून टाकावे. हे नियमित लावल्यास त्याचा चांगलाच फायदा होतो. चंदन पावडर. चंदन पावडर हे त्वचेसाठी रामबाण औषध आहे. पूर्वापार चालत आलेल्या या उपायाचा आजही तितकाच चांगला उपयोग होतो. चंदन पावडरमध्ये लिंबाचा रस आणि गुलाब पाणी घालून ते मिश्रण काळवंडलेल्या भागावर लावावे. चेहरा, हातपाय अशा सगळ्या ठिकाणी 15 मिनिटांसाठी लावून ठेवल्यास त्वचेचा काळेपणा निघून जातो. बेकिंग सोडा, लिंबू आणि नारळाचं तेल. बेकिंग सोडा, लिंबू आणि नारळाचं तेल मिसळून तयार केलेली पेस्ट लावल्याने काळ्या मानेची समस्या दूर होते. मात्र मानेवर किंवा त्याच्या जवळपासच्या त्वचेवर जखम असल्यास बेकिंग सोडा लावू नये, अन्यथा त्याचा त्रास होऊ शकतो. एका बाउलमध्ये 1 चमचा बेकिंग सोडा घ्या. त्यात अर्धा चमचा दही मिसळून पेस्ट तयार करा. दह्यात लॅक्टिक ॲसिड असतं, ज्याने त्वचा उजळण्यास मदत मिळते. दह्याऐवजी तुम्ही पाणी देखील वापरू शकता. कोरफड. कोरफडीमध्ये अनेक औषधी गुणधर्म असतात, त्यामुळे विविध सौंदर्य प्रसाधनांमध्ये कोरफडीचा वापर केला जातो. काळवंडलेल्या त्वचेवर कोरफड जेल लावल्यास त्याचा त्वचा उजळण्यास निश्चितच फायदा होतो. अशा प्रकारे तुम्ही काळवंडलेली त्वचा पूर्वीसारखी करू शकतात. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.